आज धनत्रयोदशी धन आणि धान्याचं पूजन आजच्या दिवशी केलं जातं, तसं धन्वंतरी पूजनही केलं जातं. धन्वंतरी सोबतच कुबेराच्याही पूजनाला विशेष महत्व असतं, त्यामुळे कुबेर आणि सर्व आयुर्वेदिक साहित्यांचं यावेळी पूजन करण्यात आलं. आज धन्याच्या नैवेद्यासह गूळ दूध लाह्या आणि बत्तासेंचा प्रसादही वाटला जातो. नागपुरात दिवाळीनिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात आला. वर्धा रस्त्यावरील सोमलवाडा इथल्या मैदानावर 21,000 दिव्यांची आरास करण्यात आली, साईबाबांची आरती आणि सामूहिक गौपूजन करण्यात आलं. यावेळी नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नाशिकच्या लासलगावमधील श्री भगरीबाबा मंदिरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. मंदिर 1,100 दिव्यांनी उजळून निघालं. दिवाळीनिमित्त मंदिराला रोषणाई देखील करण्यात आली. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर दिवाळी साजरी करण्यात आली. यंदा 350 शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधत रायगडावर 350 मशाली पेटवून दिवाळीची सुरुवात करण्यात आली. राजसदरेवर रांगोळी साकारण्यात आली. हातात भगवे झेंडे घेत होळीच्या माळावर ढोल ताशांच्या गजरात महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. छत्रपतींचा विचार म्हणजे